Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is 69th lecture about Standard 8 Mathematics, but in particular this is third lecture of chapter 13, Congruence of Triangles. Okay, so I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre if you have not yet subscribed, and take advantage of all these lectures. Okay, so coming to this lecture now. See, in the previous two lectures, I have told you about what is meant by congruence. Two figures are congruent means what? Two figures are similar means what? That also I discussed. But the topic of discussion is not similarity here, congruence, and that also of triangles only. So, you know, whenever there are two triangles, triangle ABC and triangle PQR, then you have to first develop one-one correspondence between them. That means whenever you write that ABC is having one-one correspondence with PQR, right? There are two triangles, one is ABC and another is triangle PQR. When I say this is the one-one correspondence, that means instead of A you have P here. So it means A is corresponding to P, B corresponding to Q, and C corresponding to R. थोडक्यात आपण मराठीत असं म्हणायचं, ए च्या ऐवजी मी इथला पी घेणार, बी च्या ऐवजी क्यू घेणार, सी च्या ऐवजी आर घेणार. म्हणजे एखाद्याने ही साईड ए बी म्हटली तर करस्पॉन्डिंग साईड कोणती? पी क्यू. इथले पहिले दोन व्हर्टायसेस घेतलेत ना, मग इथले पण पहिले दोन. ए सी साईड घेतली तर करस्पॉन्डिंग साईड कोणती? पी आर. आणि बी सी घेतली तर करस्पॉन्डिंग कोणती? क्यू आर. मग अँगल ए आणि अँगल पी हे एकरूप असतील, जर ते ट्रायंगल्स एकरूप असतील, कॉन्ग्रुएंट असतील, तर करस्पॉन्डिंग अँगल्स बघा, म्हणजे त्याच्यातला मुद्दा काय आहे? इफ टू ट्रायंगल्स, मी ट्रायंगल्स म्हणजे हे असं लिहितो, ट्रायंगल्स आर कॉन्ग्रुएंट, इफ टू ट्रायंगल्स आर कॉन्ग्रुएंट, देन corresponding sides of both the triangles are congruent. And just write congru, and corresponding angles are congruent. Corresponding angles are congruent. मग आता करस्पॉन्डिंग साईड्स कॉन्ग्रुएंट ह्याचाच अर्थ काय? त्यांच्या लेंथ्स सेम असतील. साईड ही लाईन सेगमेंट असते ना, मग त्यांच्या लेंथ सेम असल्या की लाईन सेगमेंट्स कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजेच काय? ए बी सी, ट्रायंगल ए बी सी आणि ट्रायंगल पी क्यू आर हे जर कॉन्ग्रुएंट असतील तर ह्याला, आणि हा जर वन करस्पॉन्डन्स असेल ए बी सी टू पी क्यू आर, तर मग ए बीची लेंथ आणि पी क्यूची लेंथ सेम असेल, बी सीची लेंथ क्यू आरची लेंथ सेम असेल, ए सीची लेंथ आणि पी आरची लेंथ सेम असेल, आणि अँगल ए आणि अँगल पी यांची मेजर्स सेम असतील, अँगल बी आणि अँगल क्यू यांची मेजर्स सेम असतील, अँगल सी आणि अँगल आर यांची मेजर्स सेम असतील. सी, वेन टू लाईन सेगमेंट्स आर कॉन्ग्रुएंट, if you remember, I have told in the previous lectures, two line segments are congruent when their lengths are same. Two angles are congruent when their measures are same. तर ह्या गोष्टीवर आधारित आपण सर्व पुढे काम करणार आहोत. तर आय होप यू नाव रिकलेक्टेड what we were doing in the previous lectures. Now we will proceed further in this lecture. Now we have to develop different what we can say tests for checking whether two triangles are congruent. पण त्याच्यामध्ये 4-5 टेस्ट आहेत. त्यातली पहिली टेस्ट आपण बघूया, SAS टेस्ट. SAS is actually the short form, side angle side.
म्हणजे काय, दोन साईड्स आणि त्यांनी इन्क्लूड केलेला अँगल. बघा आता समजा हा ट्रायंगल आहे ए बी सी, आणि दुसरा एक ट्रायंगल आपण घेतला आणि समजा हा ट्रायंगल आहे LMN. मग आता समजा असं झालं की आपण 1-1 करस्पॉन्डन्स असा दिला, समजा ABC गोज टू LMN. सो जस्ट नाव आय हॅव टोल्ड, याचा अर्थ काय, एच्या ऐवजी इथला एल घेणार आपण. मग आता ही जी साईड आहे ए बी त्याला करस्पॉन्डिंग साईड कोणती, LM. मग जर असं घडलं की AB लेंथ AB म्हणजे इज इक्वल टू LM, लेंथ ऑफ AB इज इक्वल टू लेंथ ऑफ LM. मग लेंथ ऑफ BC इज इक्वल टू लेंथ MN, आणि अँगल B इज कॉन्ग्रुएंट टू अँगल M. म्हणजे आपण अगदी व्यवस्थित लिहायचं झालं तर अँगल ABC असं लिहूया पाहिजे. सो दिस इज सेम ॲज रायटिंग अबव, अँगल ABC इज कॉन्ग्रुएंट टू अँगल LMN. म्हणजे काय झालं, ही साईड AB त्याची करस्पॉन्डिंग साईड LM या दोन कॉन्ग्रुएंट आहेत. ही साईड BC आणि करस्पॉन्डिंग साईड MN कॉन्ग्रुएंट आहेत. आणि ह्या AB आणि BCने इन्क्लूड केलेला अँगल म्हणजे हा इथला अँगल आणि LM त्यांच्या ज्या करस्पॉन्डिंग साईड्स आहेत तिकडच्या LM आणि MN त्यांनी इन्क्लूड केलेला अँगल, हे दोन इक्वल आहेत, म्हणजे त्यांची मेजर्स इक्वल आहेत. म्हणजे काय झालं, साईड, अँगल आणि साईड, म्हणून त्याला SAS टेस्ट म्हणतात. दोन ट्रायंगल SAS टेस्टमुळे एकरूप कधी झाले असं म्हणणार आपण, तर करस्पॉन्डिंग साईड्स आणि त्यांनी म्हणजे दोन करस्पॉन्डिंग साईड्स आणि त्यांनी इन्क्लूड केलेला अँगल. समजा आता असं असू शकतं की BC आणि MN कॉन्ग्रुएंट आहेत, म्हणजे BC ही जी साईड आहे त्याची लांबी आणि MNची लांबी सेम आहे. तसंच AC आणि LN सेम आहेत, म्हणजे ACची लांबी आणि LNची लांबी सेम आहे. आणि त्यांनी इन्क्लूड केलेला अँगल म्हणजे हा इथला अँगल, समजा हा इथला अँगल, तो पण इथल्या अँगलशी एकरूप आहे. म्हणजे ते दोन्ही अँगलची मेजर सेम आहेत. तरीही साईड, अँगल, साईड या टेस्टने ते दोन ट्रायंगल एकरूप होते. त्यामुळे साईड टेस्टचं वर्णन कसं करतात बघा, काय म्हणतात ते बघा. की दोन साईड्स, म्हणजे इथे त्यांनी असं वर्णन दिलेलं नाही आहे, परंतु त्यांनी म्हटलं आहे बघा, ड्रॉ ABC अँड ड्रॉ LMN सच दॅट टू पेअर्स ऑफ देअर साईड्स अँड अँगल्स आर इन्क्लुडेड बाय देम आर कॉन्ग्रुएंट. म्हणजे दोन पेअर्स, म्हणजे आता बघा इथे ही साईड आणि ही साईड कॉन्ग्रुएंट आहेत, तसंच ही साईड आणि म्हणजे ही साईड आणि ही साईड कॉन्ग्रुएंट आहेत, ही आणि ही कॉन्ग्रुएंट आहेत, आणि त्यांच्यामधला अँगल तो पण सेम आहे. म्हणून हे दोन ट्रायंगल्स साईड, अँगल, साईड टेस्टने एकरूप झाले. त्यामुळे ते कसं लक्षात ठेवायचं, मराठीमध्ये त्याला बा को बा असं म्हणतात. बाजू, कोन, बाजू, दोन बाजू आणि त्यांच्यामधला कोन. दोन बाजू कोणत्या, करस्पॉन्डिंग. करस्पॉन्डन्स हा सर्वात महत्त्वाचा आहे एकरूपतेच्या चॅप्टरमधला. कुठल्याही दोन साईड्स नाही घेत आपण, करस्पॉन्डिंग साईड्स. मग त्याच्यासाठी तुम्हाला आधी एक करस्पॉन्डन्स एस्टॅब्लिश करावा लागेल. हे असं लिहावं लागेल, ABC करस्पॉन्डिंग टू LMN. म्हणजेच तुम्ही एच्या ऐवजी एल घेताय, म्हणजे इकडे AB साईड घेतली तर तिकडे LM ही साईड, म्हणून क्या AB आणि LM इक्वल आहेत. म्हणजे ही साईड AB आणि ही साईड LM यांची लेंथ इक्वल आहे. नंतर दुसरं BC आणि MN, बघा BC आणि MN मग ते पण इक्वल आहेत, त्यांची लेंथ पण इक्वल आहे. आणि ह्या दोन ॲडजस्टंट साईड्स आहेत ना, AB आणि BC या ॲडजस्टंट साईड्स आहेत. ॲडजस्टंट म्हणजे एकाला एक म्हणजे असे ॲडजस्टंट आहेत, त्या एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहेत. मग त्यांच्यामधला अँगल तो हा इथे अँगल B आहे, इथे अँगल M आहे, ते पण कॉन्ग्रुएंट आहेत. असं असेल तर साईड, अँगल, साईड टेस्टने दोन्ही ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट होतील. ही पहिली टेस्ट झाली. ठीक आहे. नाव वी विल गो फॉर द सेकंड टेस्ट. सेकंड टेस्ट काय आहे,
SSS test. This is second test now. Second test is SSS test. Very simple. त्याला आपण म्हणणार मराठीमध्ये त्याला म्हणतात बा बा बा. बाजू बाजू आणि बाजू. मग इथे काय होणार, दोनही ट्रायंगल्स जे आहेत त्यांच्या करस्पॉन्डिंग साइड्स कॉन्ग्रुएंट असतील. बघा म्हणजे काय की समजा मी एक त्रिकोण काढला. आय विल ट्राय दिस. आय विल एनलार्ज दिस फर्स्ट. नाउ सपोज आय ड्रॉ वन ट्रायंगल. This triangle suppose I draw, and another triangle I draw. ठीक है. Now say these are the vertices PQR and these are the vertices say LMN, and suppose these are म्हणजे इथे काय म्हणू आपण की 1-1 करस्पॉन्डन्स काय घेऊया आपण, PQR इज टू LMN. सो व्हॉट डज इट मीन, वी विल टेक व्हर्टेक्स P, त्याच्याऐवजी इकडचा L हा व्हर्टेक्स घेणार आपण, Qच्या ऐवजी M घेणार आणि Rच्या ऐवजी N घेणार. मग इथे करस्पॉन्डिंग साइड्स काय झाल्या तर PQ आणि LM ही इक्वल असेल समजा. म्हणजेच PQची जेवढी लांबी आहे, लेंथ ऑफ PQ इज सेम ॲज लेंथ ऑफ LM. म्हणजे ही PQ आणि ही LM सेम लांबीची आहेत. त्याच्यानंतर दुसरं काय होणार, QR आणि इकडे MN. सो लेंथ ऑफ QR इज सेम ॲज लेंथ ऑफ MN. म्हणजेच ही साईड दोन रेषा काढूया आपण आणि ही साईड सेम लांबीची आहेत. आणि तिसरं लेंथ ऑफ PR इज इक्वल टू लेंथ ऑफ MN. PR is equal to, sorry, it is not MN, it will be what, LN. कारण इथलं PR तसं हे LN. सो LN म्हणजेच काय, PR म्हणजे ही लांबी, ही आणि ही LN ही इक्वल आहे. 3 डॅशेस काढले आपण. सो what does it mean in these two triangles, triangle PQR? So in triangle PQR and triangle LMN with correspondence हा नेहमी आपल्याला सांगितला पाहिजे. PQR दोन बाजूला ॲरोज, LMN PQ इज कॉन्ग्रुएंट टू LM. बघा त्यांच्या लांबी समान आहेत. QR इज कॉन्ग्रुएंट टू MN आणि PR इज कॉन्ग्रुएंट टू LN. सो corresponding sides are congruent. Corresponding sides are congruent. So by SSS test, both triangles are congruent. Both triangles are congruent. This is what this means. So this is side test, किंवा as I said in Marathi it is called बाबा बा गृहीतक. त्यामुळे दोन मेथड्स आता आपल्या झाल्या. म्हणजे कुठली पहिली टेस्ट कुठली होती बघा, SAS टेस्ट. मराठीमध्ये त्याला म्हणतात बाकोबा. म्हणजे बाजू कोण बाजू, साइड अँगल साइड. इथे ऑल द 3 साइड्स SSS, तसंच इथे बाबा. ह्या दोन मेन टेस्ट आपल्या झाल्या ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट असण्याच्या. शेवटी आपण ते समअप करू सर्व टेस्ट. परंतु आत्तापर्यंत तरी 2 टेस्ट आपण केल्या. एक होती ती SAS, दुसरी आहे ती SSS. ओके.
Now we will go for the third test. It is angle side test, किंवा third is ASA टेस्ट. बघा थर्ड टेस्ट काय आपली, तर ASA टेस्ट. इट इज ASA टेस्ट. त्याला मराठीत म्हणतात, ए म्हणजे अँगल ना, हा पण अँगल आणि त्याच्यामध्ये इन्क्लूड झालेली साईड. सो को बा को, इन मराठी इट इज कॉल्ड को बा को टेस्ट. कोण बाजू आणि कोण. म्हणजे आता समजा आय विल ड्रॉ अगेन टू ट्रायंगल्स. शेप्स. I will draw two triangles. Say one is like this and another is like this. या काय कॉन्ग्रुएंट असलेलं असं नव्हे, पण समजा मी आता यांना नावं दिली PQR आणि इकडे ABC, आणि समजा 1-1 करस्पॉन्डन्स असा असेल, PQR is corresponding to ABC. याचाच अर्थ काय, P will be replaced by A in this triangle, Q by B and R by C. मग आता समजा असं झालं की हा अँगल P च्या ठिकाणचा आणि हा A च्या ठिकाणचा अँगल, कारण P ला करस्पॉन्डिंग A आहे ना, हे दोन कॉन्ग्रुएंट आहेत. आणि Q च्या ठिकाणचा अँगल, Q ला इकडे करस्पॉन्डिंग काय B, म्हणून B च्या ठिकाणचा अँगल, हे दोन कॉन्ग्रुएंट आहेत, म्हणून ते गोल काढले आपण आणि हे अँगलची कोण काढली. म्हणजे काय, यू विल से की अँगल P इज कॉन्ग्रुएंट टू अँगल A, अँगल Q इज कॉन्ग्रुएंट टू अँगल B. आणि मग ह्या दोन अँगल्सच्या मधली जी साईड आहे, ह्या दोन अँगल्सने इन्क्लूड केलेली साईड असं म्हटलं जातं त्याला. सो दॅट इज PQ. दॅट इज सेम ॲज, म्हणजे लेंथ ऑफ PQ इज सेम ॲज लेंथ ऑफ BC. बघा ना, PQ जसं आहे ना, तसं इथे काय होणार, AB होणार. PQला करस्पॉन्डिंग AB, सो सॉरी नॉट BC, AB. PQ आणि AB यांच्या लेंथ समान असतील. देन ट्रायंगल PQR इज कॉन्ग्रुएंट टू ट्रायंगल ABC. बाय विच टेस्ट, बाय ASA test, Kobako, by ASA test. So 3 tests now we have seen. First was SAS, then it is SSS, and now it is ASA. अजून 2 टेस्ट आहेत त्याच्यामध्ये. So we will go for the 4th test now. 4th test काय आहे? So I will erase this first and we will go for the 4th test. Triangles I will keep there. Okay, I will erase all the things so that I can draw fresh diagram. But each time I am taking the 1-1 correspondence as ABC to PQR, etc. So say this is one triangle and this is another triangle. We want to discuss for what? AAS test. The new test that we are taking, 4th test, AAS test. किंवा त्याला दुसरं नाव आहे SAA टेस्ट. म्हणजे बाजू कोण कोण, कोण कोण बाजू, कसं आहे, म्हणजे 2 अँगल्स आणि साईड. बघा आता काय म्हणतो आपण, सम ऑफ द मेजर्स ऑफ द अँगल्स इन ट्रायंगल इज 180. दिस इज व्हॉट वी नो. Therefore, if 2 corresponding pairs of the angles in 2 triangles are congruent, then the remaining pair of angle is also congruent. Hence, if 2 angles and a side adjacent to one of them are congruent with corresponding parts of the other triangle, then the condition ASA test is fulfilled. AAS test is fulfilled. So the triangle are congruent. म्हणजे कसं बघा, समजा हा आता PQR मी घेतला
आणि करस्पॉन्डिंग इकडे ABC घेतला आपण. These are rough figures, they need not be congruent, but for better understanding we are doing like this. मग आता दोन अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत, म्हणजे हा समजा P म्हणजे 1-1 करस्पॉन्डन्स आपण असा दिला, PQR goes to ABC. सो Pला जो अँगल आहे या ट्रायंगलमध्ये तो आणि इथला A, कारण Pला करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे व्हर्टेक्स A आहे, त्यामुळे इथला अँगल हे दोन कॉन्ग्रुएंट आहेत. आणि Q आणि समजा R आणि C कॉन्ग्रुएंट आहेत, म्हणजे हे हा अँगल R आणि इथला अँगल C हे दोन कॉन्ग्रुएंट आहेत. तर नॅचरली तिसरा अँगल कॉन्ग्रुएंट पाहिजेच. याचं कारण काय, व्हेनेवर यू टेक एनी ट्रायंगल तुम्हाला माहिती आहे की तीनही कोनांची बेरीज 180 असते. त्रिकोणाच्या 3 कोनांची बेरीज 180 असते, त्यामुळे हा आणि हा कोन समान आहे. या ट्रायंगलमधला P आणि या ट्रायंगलमधला A हे दोन कोन समान आहेत, त्यांची मेजर्स सेम आहेत. तसंच इथला R आणि इथला C समान आहे. तर नॅचरली Q आणि B समान असलेच पाहिजे. सो ॲज सम ऑफ अँगल्स ऑफ द ट्रायंगल, सम ऑफ अँगल्स ऑफ अ ट्रायंगल is 180 degrees, and suppose I say angle P is congruent to angle A, angle R is congruent to angle C, then it implies म्हणजे ह्याचा अर्थ हा होतो, अशा अर्थाने ते it implies angle Q is congruent to angle B, right? So and suppose आता हे जे दोन अँगल्स आहेत त्यांना ॲडजस्टंट कुठली साईड, आता समजा QR ही साईड घेतली, इट इज ॲडजस्टंट टू धिस अँगल, आणि इथला SBC घेतला, हा आणि हा अँगल कॉन्ग्रुएंट आहेत ना, म्हणजे अँगल R आणि अँगल C समान मापाचे आहेत म्हणून ते कॉन्ग्रुएंट आहेत. मग अँगल Rला ॲडजस्टंट साईड QR किंवा कुठलीही PO घेतलीत, PR घेतलीत आणि इकडे AC घेतलं, मग समजा AB आणि हे काय म्हणता येईल आपल्याला, ओके ही घ्या साईड QR आणि इथली साईड BC. मग हे जर कॉन्ग्रुएंट असतील, सो सपोज side QR is congruent to side BC. I will erase this, side BC. Then by AAS test, triangle PQR is congruent to triangle ABC. त्यामुळे या टेस्टमध्ये दोन अँगल्स कॉन्ग्रुएंट पाहिजेत आणि कुठली तरी एक साईड कॉन्ग्रुएंट असली पाहिजे. देन व्हॉट यू विल से, द ट्रायंगल्स आर कॉन्ग्रुएंट. So this is angle side test. So all these 4 tests we have discussed in this lecture, right? So in the next lecture we will go for remaining tests. Only one test is remaining and it is hypotenuse side test. त्याला मराठीमध्ये कर्णभुजा प्रमेय म्हणतात. सो हायपोटेनस साईड, हायपोटेनस म्हणजेच कर्ण, आणि कर्ण वगैरे हे शब्द आले की ते काटकोन त्रिकोण असणार. काटकोन त्रिकोण व्यतिरिक्त कुठल्याही त्रिकोणामध्ये कर्ण हा प्रकार नसतो, फक्त काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण आहे. तर त्या कर्ण आणि एक भुजा म्हणजेच हायपोटेनस अँड वन ऑफ द साईड्स, हायपोटेनस सोडल्यानंतर 2 साईड्स होतात, मग त्यातली एक साईड करस्पॉन्डिंग साईड्स जर कॉन्ग्रुएंट असतील तर ते दोन्ही त्रिकोण कॉन्ग्रुएंट असतात. दॅट टेस्ट विल सी इन द नेक्स्ट लेक्चर, राईट? सो विल स्टॉप हिअर.
At the end, again, I appeal to subscribe my channel Maths Made Easy, so that you can take advantage of all these lectures. Okay, so we will stop here. Bye. Have a nice day.